काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या सभास्थळी गोमूत्र शिंपडणं अयोग्य असून हा दलित नेत्याचा अपमान आहे असं विधान केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी केले। नांदेडमधील पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हे विधान केलं। उत्तराखंडच्या हल्द्वानी इथल्या रामलीला मैदानावर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची सभा झाली होती। या सभेनंतर काही लोकांनी सभा झालेल्या ठिकाणी गोमूत्र शिंपडल्याचं समोर आलं। गोमूत्र करून तिथं जरा पवित्र केलेलं आहे। तर मला असं वाटतं की अशा पद्धतीनं एका दलित नेत्याचा अपमान करणं अयोग्य आहे आणि त्याची पूर्ण चौकशी झालेली आहे आणि अशा पद्धतीचं गोमूत्र शिंपणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे। त्यामुळं एका दलित नेत्याचा अपमान होता कामा नये। मल्लिकार्जुन खरगेजी जरी काँग्रेस पक्षाचे असले तरी सोनिया गांधींनी त्यांना पक्षात अध्यक्ष बनवलेलं आहे।